वर्ग समीकरणे या प्रकरणातील क्वाड्रॅटिक इक्वेशन्स या प्रकरणातील सराव संच 2.4 प्रॅक्टिस सेट 2.4 मधील दुसऱ्या प्रश्नातील 6वा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, दिलेलं वर्ग समीकरण क्वाड्रॅटिक इक्वेशन हे सूत्र पद्धतीनं आपल्याला सोडवायचं आहे. म्हणजे सॉल्व धिस इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय फॉर्म्युला मेथड. यासाठी आपल्याला हे वर्ग समीकरण मी आहे तसं लिहून घेतो. 5x वर्ग अधिक 13x अधिक 8 बरोबर 0. याची तुलना आपण करूया. याची तुलना आपण म्हणजेच कंपॅरिझन करायचं आहे. याची तुलना करायची आहे x वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी करायची. आपल्याला माहिती आहे, बरीच गणित आपण शिकलोय. जेव्हा दिलेलं समीकरण वर्ग समीकरण असतं आणि ते x वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 याच्याशी तुलना करायची असेल तर पहिलं जे काही पद आहे त्या पहिल्या पदाचा जो काही सहगुणक असतो म्हणजेच a ची किंमत ही 5 असते. b ची किंमत म्हणजेच मधलं पद जे काय असतं त्याचा सहगुणक असतो म्हणजेच b ची किंमत 13 असते आणि शेवटची संख्या जी काय असते त्याला c ची किंमत असं म्हणतो. आता मित्रांनो, आपल्याला कल्पना देतो की दिलेलं जे काही समीकरण आहे या समीकरणाचा आपण ए बी सी ची तुलना केली आणि त्याचबरोबर ए बी सी ची किंमत आपण काढलेली आहे. सूत्र काय आहे तर सूत्र आहे आपल्याला माहिती आहे, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमूळ चिन्हामध्ये बी वर्ग वजा 4ac छेद 2a. यामधील बी वर्ग वजा 4ac बी स्क्वेअर मायनस 4ac याची किंमत आपण प्रथम काढूया. आपल्याला ए बी आणि सी च्या किमती काढलेल्या आहेत, त्या माहीत आहेत. त्या किमती याच्यामध्ये ठेवूया. बी वर्ग वजा 4ac बरोबर बी ची किंमत 13 आहे, 13चा वर्ग वजा 4. ए ची किंमत मित्रांनो 5 आहे, 5 इथं लिहूया आणि सी ची किंमत 8 आहे, 8 इथं आपण लिहूया. आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, वजा 4 आणि ए यांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया, ए आणि सी यांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया. 13चा वर्ग जो का आहे तो 13चा वर्ग 169 येईल. वजा 4 गुणिले 5 यांचा गुणाकार आपण करूया. वजा 4 गुणिले 5. आपल्याला माहिती आहे दोन वेगवेगळी चिन्ह असतील तर अशा वेळी आपल्याला कल्पना देतो, दोन वेगवेगळी चिन्ह असलेल्या संख्यांचा गुणाकार वजाबाकीच्या क्रियेत येतोय. 5 गुणिले 4 4 पंचे 20 यांचा गुणाकार वजा 20 आला. त्यानं 8 ला गुणूया परत, 8 दुनी 16 इथं 0 घेतले, इथं वजाबाकीचं चिन्ह वजा 160. 169 मधून 160 वजा केल्यावर 9 आले. बी वर्ग वजा 4ac बरोबर 9 ही किंमत आपल्याला मिळाली. आता मित्रांनो, ही किंमत आपण काय करूया की त्या समीकरणाच्या सूत्रामध्ये ठेवूया. म्हणजेच आपल्याला कल्पना देतो की एक्स ची किंमत काढणं हे आपलं ध्येय आहे. त्या वर्ग समीकरणाच्या उकली काढायच्यात. ते वर्ग समीकरण आपल्याला सूत्राच्या पद्धतीनं म्हणजेच युजिंग फॉर्म्युला मेथडनं करायचं आहे. इथं आपल्याला सूत्र लिहितोय, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमूळ चिन्हामध्ये बी वर्ग वजा 4ac छेद 2a. आता माहितीकरिता सांगतो ते म्हणजेच ह्या किमती सगळ्या लिहूया. बी ची किंमत आपल्याला इथं 13 दिलेली आहे, वजा 13 अधिक वजा वर्गमूळ चिन्हामध्ये आपल्याला किंमत दिलेली आहे 9. बी वर्ग वजा 4ac ची किंमत 9 आहे छेद 2. ए ची किंमत किती आहे बघा, 5 आहे, 5 इथं. आता मित्रांनो, आपल्याला कल्पना देतो एक्स ची किंमत ही आपण दोन पद्धतीने लिहू शकतो. आधी हे व्यवस्थित मांडून घेऊया. वजा 13 अधिक वर्गमूळ चिन्हामध्ये 9 छेद 2 पंचे 10 किंवा एक्स बरोबर वजा 13 वजा वर्गमूळ चिन्हामध्ये 9 छेद 10. आता मित्रांनो, हे व्यवस्थित मांडून घेत असताना याचं वर्गमूळ काढूया, याचं वर्गमूळ काढूया. एक्स बरोबर वजा 13 अधिक 3 छेद 10 किंवा एक्स बरोबर वजा 13 वजा 3 छेद 10. इथं अंशांशांचा बेरीज किंवा वजाबाकीचा भाग येतो.
एक्स बरोबर इथं वेगवेगळी चिन्ह आहेत, म्हणजेच वेगवेगळी चिन्ह असतील तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, वजा 10. 13तून 3 गेले उरले 10. मोठी संख्या जी काय आहे ती मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आहे, वजा इथं लिहितोय, छेद 10. किंवा एक्स बरोबर इथं सारखी चिन्ह असतील, इथं ऋण आणि ऋण आहे ते चिन्ह घेऊया. 13+3 बरोबर 16, 16/10. आता आपल्याला कल्पना देतो की अंशानं छेदाला किंवा छेदानं अंशाला जर भाग जात असेल, म्हणजे डिव्हिजन टू न्यूमरेटर टू डिनॉमिनेटर असं होत असेल तर ते आपण घालूया. 10ला 10 जातात, 10×1=10. इथं एक्स बरोबर -1 ही किंमत मिळेल. लक्षात ठेवा या 10ला चिन्ह वजा आहे, ऋण आहे, या 10ला चिन्ह दिलेलं नाही, म्हणजेच ते अधिक आहे. म्हणजेच लक्षात ठेवणं गरजेचं आहे की -10 छेद +10 ऋण भागिले धन बरोबर ऋण चिन्हात येतं उत्तर. लक्षात ठेवणं गरजेचं आहे दोन वेगवेगळी चिन्ह असलेल्या संख्यांचा भागाकार हा ऋण चिन्हात येतो. -1 ही किंमत आली. याला आणि याला आपण अतिसंक्षिप्त रूप देऊया. याला आणि याला 2 भाग जातोय. 2×8=16, 2×5=10. एक्सची किंमत आपल्याला काढता येईल. एक्स बरोबर -8/5 ही किंमत आपल्याला मिळाली. आता लक्षात ठेवणं गरजेचं आहे ते म्हणजे ज्या काही किमती आपल्याला मिळालेल्या आहेत ह्या किमती आपण इथं लिहिणं गरजेचं आहे. त्या किमती मित्रांनो इथं मी लिहितोय. ह्या किमती लिहित असताना आपण असं लिहूया, -1 आणि -8/5 ही वर्ग समीकरणाची मुळे आहेत. -1 and -8/5 are roots of quadratic equations.